अभय वैभववाडी नगरपंचायतीचे माजी नगरसेवक तथा माजी सभापती अरविंद राव राणे यांचे सुपुत्र संताजी राव राणे यांचा विवाह सोहळा उद्या 5 डिसेंबर रोजी सायंकाळी सोनाळी येथील सुविधा स्मृती निवासस्थानासमोर होणार आहे। अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे। वैभववाडी तालुक्यातील पहिला शाही विवाह उद्या 5 डिसेंबर रोजी संताजी राव राणे व भाविका काटे यांचा होत आहे। या सोहळ्याला माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, माजी अध्यक्षा संजना सावंत यांसह जिल्ह्यातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत। सोनाळी येथील सुविधा स्मृती निवासस्थानासमोरील 2 एकरावरील पटांगणात हा भव्य दिव्य विवाह सोहळा संपन्न होणार आहे। याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे। याकरिता पटांगणावर भव्य असा सेटअप उभारण्यात आला आहे। बैठक व्यवस्थाही करण्यात आली आहे। या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन राव राणे कुटुंबियांनी केलं आहे।